अयोध्या प्रभू श्रीरामचंद्राल जन्मस्थान जलारी तैतुलान 6 घंट्या तुम्ही प्रयाण केले म्हणून जलारी कल्पी मळाल गाव मेलता ते कल्पी ज्ञानाभयप्रदाता अमगेल वेदव्यासाले जन्मस्थान कल्पी मळ्ळी कुडले अमगेले बालव्यास मंदिरे तुमकुडगासेत्ता सुधींद तीर्थ स्वाम्यान त्या हळ्ळीन जलारी वेदव्यासाल जन्मस्थान अमगेलेक ते मठ जाऊ का म्हणून सांगून हे मंदिर निर्माण कोण दिलालस. आज अयोध्या वतना तुम्ही व्यास मंदिराक खंडित वच्चा पुरोची नावे तुम्ही एद्दोळते वच्चे निमून जलारी अयोध्या कशी तुमका वच्चा असता तेदनेक व्यास मंदिराकय भेट दियाची. प्रतिवर्ष ते बालभोजन म्हणल कार्यक्रम चलता. हे वर्ष म्हाळा अमासे दिवसू म्हणारी 14 ऑक्टोबराक म्हाळा अमास येता त्या दिवसू लगी 350 चेडवांक बालभोजन कार्यक्रम हे आयोजन जाता. बालभोजनाक तुमगेल मट्टा तुम्ही कसले कॉन्ट्रिब्युशन कोर का म्हण तुमकां मनास म्हणजे हंग दिलाल तसल नंबराक कॉन्टॅक्ट कोरनो तुमगेल मट्टा तुम्ही कॉन्ट्रिब्युशन कोर येता.